फ्रेंड्स, जॉब मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट 1 आणि पार्ट 2 या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले क्वेश्चन नंतरचे पुढील क्वेश्चन आपण यामध्ये बघणार आहोत। त्याबाबत चला पुढे सुरू करूया। तत्पूर्वी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबा, त्यामुळे तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ सर्वात आधी मिळत राहतील। चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला। क्वेश्चन नंबर 31, गाविलगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन अ सातारा, अमरावती, नागपूर आणि बुलढाणा। तर गाविलगड किल्ला हा अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे। अमरावती जिल्ह्यामध्ये गाविलगड किल्ला हा आहे। त्यानंतर अमरावतीबाबत बघूया। चिखलदरा हे अमरावतीमधील सर्वात थंड हवेचे ठिकाण, म्हणजे महाराष्ट्रामधील पण सर्वात थंड हवेचे ठिकाण आहे। कोणते? तर चिखलदरा। किती मीटर उंचीवर आहे? 1088 मीटर उंचीवर हे आहे चिखलदरा। त्यानंतर नाग हे क्षेपणास्त्र टिम्म याच्या विरोधात काम करते। अ विमान, ब जहाज, क पाणबुडी, ड रणगाडा। तर नाग हे क्षेपणास्त्र रणगाडा याविरोधी काम करते। याला भेदक मारा करण्याचे कार्य नाग हे क्षेपणास्त्र रणगाड्यावर करतं। रणगाड्याला भेदण्याचं काम हे नाग क्षेपणास्त्र करतं। त्यामध्ये बघा नागबाबत बघा, नाग हे DRDO या संस्थेने विकसित केलेले आहे। DRDO भारत सरकारची संरक्षण साहित्य बनवणारी एक सर्वोच्च संस्था आहे। भारत सरकारच्या अंतर्गत कार्य करते DRDOने तयार केले म्हणजे जे स्वदेशी बनावटीचे क्षेपणास्त्र आहे नाग, डागा आणि विसरा या तत्वावर हे नाग हे क्षेपणास्त्र कार्य करतं। डागा आणि विसरा, फायर अँड फॉरगेट या तत्वावर हे कार्य करतं। त्यानंतर याचा पल्ला बघा किती आहे, मारक क्षमता किती आहे। जमिनीवरून हे 500 मीटर ते 4 किलोमीटरपर्यंत हे जमिनीवरून मारक क्षमता यायची, म्हणजे तिथून ते रणगाड्यांना भेदू शकतं जमिनीवरून। आणि आकाशावरून ते 7 किलोमीटर ते 10 किलोमीटरच्या अंतरापर्यंतच्या रणगाड्यांना भेदू शकते आकाशावरून। ऑपरेशन मुस्कान काय आहे? तर ऑपरेशन मुस्कान काय आहे? तर ऑप्शन काय आहे? चेहऱ्याची शस्त्रक्रिया, भारताची लष्कर मोहीम, क हरवलेल्या बालकांचा शोध आणि ड TV सिरियल। तर याचं बरोबर उत्तर आहे हरवलेल्या बालकांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान ही एक मोहीम चालू केली भारत सरकारचे। तर कोणत्या मंत्रालयाने चालू केली? तर महिला व बालविकास मंत्रालयाने चालू केलेली आहे ऑपरेशन मुस्कान। क्वेश्चन 34, पोलीस पाटील यांची नियुक्ती कोण करतं? ऑप्शन अ विभागीय आयुक्त, ब जिल्हाधिकारी, क उपविभागीय अधिकारी आणि ड तहसीलदार। तर याचं बरोबर उत्तर आहे उपविभागीय अधिकारी। त्यांनाच आपण SDM असे पण म्हणतो, त्यांनाच उपजिल्हाधिकारी असं म्हणता येतं। ते पोलीस पाटलांची नियुक्ती करतात। डिप्रेस क्लास मिशन सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेची स्थापना कोणी केली? ऑप्शन अ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ब दादाभाई नौरोजी, क महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, त्यानंतर ड पंडित रमाबाई। तर याचं बरोबर उत्तर आहे महर्षी विठ्ठल शिंदे यांनी डिप्रेस क्लास मिशन सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली ती। त्यानंतर यांनी विधवा महिला तसेच SC ST वर्गासाठी कार्य केलेले आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी। क्वेश्चन 37, माधवराव चितळे समिती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? पहिलं आहे ऑप्शन ए आयात निर्यात, ब बेळगाव सीमावाद, क जलसिंचन, क्रिकेट व्यवहार। तर याचं बरोबर उत्तर आहे माधवराव चितळे ही समिती जलसिंचनाच्या बाबतीमध्ये आली होती, महाराष्ट्र सरकारने स्थापित केली होती। त्यानंतर क्वेश्चन नंबर 38, मितव्ययी या शब्दाचा अर्थ काय ओळखायचा आपल्याला? तर ऑप्शन अ कमी बोलणारा, ब रागवणारा, क न रागवणारा आणि ड काटकसरीने राहणारा। तर मितव्ययी या शब्दाचा अर्थ हे काटकसरीने राहणारा असा होतो। त्यानंतर WTO चे संपूर्ण नाव काय आहे? वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशन, वर्ल्ड टेररिस्ट ऑर्गनायझेशन, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन आणि वर्ल्ड ट्रॅफिक ऑर्गनायझेशन। तर WTOचे फुल फॉर्म आहे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटना असे WTOचे नाव आहे संपूर्ण। त्यानंतर हे WTOचे कार्य काय तर प्रमुख, तर ते जागतिक व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी सर्वोच्च संस्था आहे। त्यानंतर ती स्थापना कधी? तर 1 जानेवारी 1955 ची स्थापना, 1955ला 1 जानेवारी 1955। आणि याने कोणा जागा घेतलेली? तर गॅट या संस्थेची यांनी जागा घेतलेली। गॅट याआधी कार्यरत होता। आणि याचे मुख्यालय कुठे? तर स्वित्झर्लंड, जिनिव्हा या ठिकाणी WTOचे मुख्यालय। पैकी कोणती जोडी चुकीची आहे? ऑप्शन अ संतूर शिवकुमार, ब शहनाई बिस्मिल्ला खान, क सतार अजमत अली, त्यानंतर ड तबला झाकीर हुसेन। तर याच्यामधली चुकीची जोडी ओळखायची आपल्याला। चुकीची जोडी ही सतार अमजद अली यांची आहे। त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कायद्यापैकी दंडसंहिता कोणती आहे? तर ऑप्शन अ IPC, ब CRPC, क CPC आणि ड भारतीय पुरावा कायदा। तर खालीलपैकी दंडसंहिता ही IPC भारतीय पिनल कोड कधी अस्तित्वात आलं? तर 1860 मध्ये। कोणी आणलं? केनिंगने। केनिंगच्या बाबत अजून एक प्रसिद्ध घटना कोणची? तर 1857चा उठाव केनिंगच्याच काळामध्ये झाला। केनिंग बाबत क्वेश्चन येऊ शकतो बघा। 1857चा उठाव केनिंगच्या काळात झाला। आणि IPC म्हणजे तिला इंडियन पिनल कोड संहिता असे म्हणतात, ती 1860 मध्ये आली ती। आणि ती कोणी आणली होती? तर केनिंग तत्कालीन गव्हर्नर होता।
क्वेश्चन 42, खालीलपैकी विसंगत पर्याय ओळखा. अ तारापूर, ब नरोरा, क कोटा आणि ड नोएडा. तर याच्यामधील विसंगत म्हणजेच चुकीचा पर्याय ओळखायचा, म्हणजे 3 एकीकडे म्हणजे 3 बरोबर आहे आणि एक चुकीचा किंवा अलग दाखवलेला आहे तो पर्याय ओळखायचा. तर यामध्ये नोएडा हा चुकीचा किंवा विसंगत पर्याय आहे. तर तारापूर, नरोरा आणि कोटा ही 3 अणुविद्युत प्रकल्प आहे. त्यानंतर नोएडा हा नाही आहे. नोएडा हा IT हब आहे, IT हब. महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? ऑप्शन अ 288, ब 78, क 188 आणि ड 278. तर महाराष्ट्रातील विधान परिषदेची संख्या ही 78 आहे. 78 टोटली विधान परिषदेतील संख्या आहे. आणि 288 किती? 288 ही महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या आहे, 288. त्यानंतर महाराष्ट्रातील विधान परिषदेबाबत बघूया. महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती पाहिजे? तर जास्तीत जास्त विधानसभा असते जी विधानसभेच्या 1/3 म्हणजे विधानसभेची संख्या जर 100 असेल तर त्याच्यात 33% जास्त नसावी. म्हणजेच महाराष्ट्राची विधानसभेची संख्या किती? तर 288 आणि त्याच्यापेक्षा म्हणजे 78 म्हणजे 80पेक्षा किंवा 78पेक्षा जास्त नसावी अशी महाराष्ट्रातील विधान परिषदेची संख्या आहे. आणि कमीत कमी किती? तर 40पेक्षा कमी नसावी. 40पेक्षा कमी नसावी अशी विधान परिषदेची कमीत कमी संख्या. जास्तीत जास्त किती? तर विधानसभेच्या 1/3 पेक्षा जास्त नसावी आणि कमीत कमी कमीत कमी 40पेक्षा कमी नसावी. त्यानंतर खालीलपैकी कोणते पद पदोन्नतीने भरले जाते? पदोन्नतीने म्हणजेच त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपाधीक्षक आणि सहाय्यक पोलीस आयुक्त. तर यामध्ये म्हणजे पदोन्नतीने भरले जाणारे पर्याय कोणता? ब सहाय्यक पोलीस निरीक्षक हे केवळ पदोन्नतीनेच भरले जाते, यासाठी कोणची डायरेक्ट पेपर होत नाही. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक आपण PSIसाठी पेपर होतो. त्यानंतर पोलीस उपाधीक्षक DYSPसाठी पण पेपर होतो. त्यानंतर ड सहाय्यक पोलीस आयुक्त यासाठी पण पेपर होतो. पण सहाय्यक पोलीस निरीक्षक त्याला आपण API यासाठी पेपर होत नाही, APIसाठी पेपर होत नाही. त्याचं PSI नंतरच त्याचं प्रमोशन होऊन API. क्वेश्चन नंबर 45, ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? अ हरित क्रांती, ब दुग्ध क्रांती, क वातावरणीय बदल, ड मानवी आजार. तर ग्रीन हाऊस इफेक्ट हा वातावरणीय बदलाशी संबंधित आहे. त्यामध्ये ग्रीन हाऊस इफेक्ट वाढवणारे काही वायू आहे, त्यामुळे ग्रीन हाऊस इफेक्ट हा वातावरणातील बदलाशी संबंधित आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 46, घरमालकाने घराचे भाडे 10% वाढवले. पूर्वीचे भाडे 350 रुपये असल्यास आताचे भाडे किती? तर आपल्याला कधीचे भाडे काढायचे? तर आत्ताचे भाडे काढायचे. आता ते काय? 10% भाडे वाढवलेले. जे पूर्वीचे भाडे होते त्यामध्ये 10% वाढ झाली. आता 350 रुपये जर पूर्वीचे भाडे असेल तर त्याच्यामध्ये 10% वाढ झाली म्हणल्यावर किती झाले त्याचे? 10% किती असते 350चे? तर 35 रुपये. म्हणजेच हे प्लस हे 35 रुपये म्हणजेच आताची भाडेवाढ आपल्याला मिळून जाईल. आताची भाडेवाढ 350 प्लस 35 किती झाले? तर 385 होतात. म्हणजेच 385 रुपये हे सध्याची म्हणजे आताची भाडेवाढ आहे. म्हणजेच ब उत्तर हे आपलं आहे. क्वेश्चन नंबर 47, राम आणि श्याम यांच्या वयांची बेरीज 42 वर्ष आहे. राम श्यामपेक्षा वयाने 6 वर्षांनी मोठा आहे. तर रामचे वय किती? यामध्ये आपल्याला रामचे वय काढायचे. दोघांची वयांची बेरीज किती? तर 42. आणि राम हा श्यामपेक्षा किती वयाने मोठा आहे? तर 6 वर्षांनी मोठा आहे. 6 वर्षांनी मोठा आहे, त्यामुळे त्याचं आपलं वय काढायचे. तर आता आपण 42 जी दोघांची वयांची बेरीज येते त्या -6 करून टाकू. 6 जर केले तर आपल्याला उत्तर किती येतं? तर 36 राहतं. आता 36मध्ये दोघांची वयांची बेरीज म्हणजे दोघांचं पण वय किती करू आपण? 18 करू समजा. जर 18 दोघांचं केलं आणि त्यांनी आता क्वेश्चनमध्ये काय सांगितलं तर रामपेक्षा श्याम किती वर्ष 6 वर्षांनी मोठा आहे. तर रामचे वय किती? तर आपल्याला रामचे वय काढायचे आहे. ऑलरेडी आपण 18 घेतले, दोघांचे समान केलं तर वाटप. त्यानंतर काय म्हणलेलं आहे की राम श्यामपेक्षा 6 वर्षांनी मोठा आहे. म्हणजेच 18मध्ये आपल्याला अजून 6 प्लस करावं लागतील, म्हणजे 24 होतं. आता 24चं उत्तर आहे. कळलं? लक्षात आलं? ड 24चं वय. तर डबल एकदा सांगतो. राम आणि श्याम यांच्या वयांची बेरीज किती? 42 आहे. त्यानंतर 6 वर्षांनी राम हा श्यामपेक्षा मोठा आहे. म्हणजे आपल्याला रामचे वय काढायचं आणि हा 6 वर्षांनी कोणापेक्षा मोठा आहे? तर श्यामपेक्षा मोठा आहे. बेरीज निघलेली दोघांची 42 मायनस आपण 6 करून घेऊ, म्हणजेच आपलं उत्तर येतं 36. आता 36मध्ये दोघांची वयांची बेरीज दाखवली म्हणजे दोघं पण किती वर्षाचे झाले? 18 वर्षाचे दोघं झाले. तर 18 वर्ष दोघं झाले म्हणल्यावर आता रामचं वय काढायचं आहे आपल्याला. तर राम किती वर्षांनी मोठा आहे? 6 वर्षांनी. म्हणजेच 18मध्ये उधून प्लस 6 करावे लागेल. तर किती होतं उत्तर? 24. म्हणजे 24 वर्ष हे रामचं वय आहे. आणि श्यामचं किती असेल? तर 18. श्यामचं वय 18 असेल. याच्या 2-4 मेथड आहे काढण्याच्या. तर जस्ट त्याच्या लॉजिकनं, साधं लॉजिक नाही याचं उत्तर येऊ शकतं. क्वेश्चन नंबर 48, मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क मिळाले नाहीत. या विधानातील अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. अ क्रियाविशेषण अव्यय, ब शब्दयोगी अव्यय, क उभयनामी अव्यय, ड केवळ प्रयोगी अव्यय. याचं बरोबर उत्तर आहे उभयनामी अव्यय. हे मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क मिळाले नाही याचं अव्यय, उभयनामी अव्यय.
क्वेश्चन नंबर 49, संगणकीय भाषेत WWWचा अर्थ काय होतो? तर ऑप्शन अ वर्ल्ड वाईड वेस्ट, वर्ल्ड वाईड वेस्ट, वर्ल्ड वाईड वेब आणि वर्ल्ड व्हिडिओ वेब वर्ल्ड. तर WWWचा अर्थ होतो वर्ल्ड वाईड वेब, हा त्याचा अर्थ होतो. क्वेश्चन नंबर 50, उज्जैनी धरण जलाशयाच्या परिसरात खालीलपैकी कोणता पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतो? उज्जैनी धरण कुठे आहे? तर सोलापूर या जिल्ह्यामध्ये उज्जैनी धरण आहे. तर यामध्ये काय आहे, तर कोणता पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतो? मोर, माळढोक, दया, रोहित. तर याचं बरोबर उत्तर आहे रोहित हा पक्षी उज्जैनी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून यापासून इतरांनाही फायदा होईल. आणि पुढचे क्वेश्चन आपण पुढच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करणार आहोत. धन्यवाद.